या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद, झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाच्या बातम्या। मासेमारी हंगाम अधिकृत सुरू झाला असलो तरी समुद्र खवळलेलो जा। समुद्रात उधाण इल्यामुळे मासेमारी केलेली पूजा नामक पातीवरील जाळी होडीच्या पंख्या अडकल्यामुळे पात आचरा समुद्रात बुडाली। त्याच्यामुळे होडीतले तिघे मच्छीमार बाहेर पडले। बघूयात नेमका काय झाला। आचरा समुद्रात फाटेक 5 वाजता आचरा पिरावाडी हयचे मच्छीमार विद्येश नारायण कुमठेकर, आदित्य बापूधुरी, वैभव कुमठेकर ही आपली पूजा पात घेऊन मासेमारी गेले होते। देवगडातल्या मुणगेच्या बाजून मासेमारी करताना समुद्रात गेलेल्या उधाणामुळे मासेमारीक समुद्रात टाकलेली जाळी होडीच्या इंजिनाच्या पंख्या गडकान इंजिन बंद पडल्यामुळे होडी मुणगे आडबंदार, मोबारा धाकटे, केवंडुले हयच्या खडकाळ भागात दगडांच्या रापटली। या दुर्घटनेत होडीतले तिघे बाहेर फेकले गेले, मात्र खडकांच्या आधारामुळे तिघांचोही जीव वाचलो। या घटनेची माहिती गावताच समुद्रात मच्छीमारी करणारे लिकायत मुजावर यांनी आचरा हयचे मुजफ्फर मुजावर, सकलेन मुजावर हेंका फोन करून सांगितला। आचरा पिरावाडी हयच्या सकलेन मुजावर, आदिल मुजावर, राजू मुजावर, साहिल मुजावर, मुजफ्फर मुजावर, दिनकर कुबल, बुधाजी पाटील, दर्शन तारी, जहीर मुजावर, रशिक जोशी, हिमांशु पाटील, सचिन सारंग, दिलीप तोडणकर ह्या मच्छीमारांनी गाडियन आडबंदार हयसर जात खडकात अडकलेल्या मच्छीमारांका सुखरूप बाहेर काढला। आंबोली मुख्य धबधब्याच्या बाहुबली धबधब्याचा उद्घाटन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांच्या हस्ते करण्यात दिल्या। ते सातत्याने जो पाठपुरावा करत होते त्यांच्या प्रयत्नात यश आला आणि ह्यो धबधबो आता सगळ्यांसाठी खुलो करण्यात दिलो। आंबोली वर्षा महोत्सवाचा औचित्य साधून ह्यो धबधबो पर्यटकांसाठी खुलो करण्यात दिलो। मुख्य धबधब्या वांगडा असे 5 ठिकाणचे धबधबे पर्यटकांसाठी खुले करण्यात दिले। हेचो पर्यटकांवांगडा स्थानिक व्यापाऱ्यांका सुद्धा फायदो होतलो। त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पर्यटन उद्योगाक मोठ्या प्रमाणात चालना मिळतली ही सुरुवात असा येत्या 6 महिन्यात चित्र बदललेला दिसताला असं मत मंत्री दीपक केसरकरांनी व्यक्त केला। त्याच्यामुळे आता नाईट सफारी, हिरण्यकेशी ट्रेकिंग, जलक्रीडा, रॅपलिंग हेचो वेगळो अनुभव आता पर्यटकांका आंबोलीतच घेऊक गावतलो। वाडीत पहिल्यांदाच फुटबॉलच्या मॅची संदीप गावडेंनी भरवले होते। या मॅचीत राजन तेली, संजू परबांका फुटबॉल खेळाचो मोह आवराग नाही। सावंतवाडीकरांना फुटबॉलचा एक वेगळा स्तर इथे अनुभवायला मिळेल, भविष्यात तो पाहायला मिळेल आणि याच माध्यमातून फुटबॉल मधूनही चांगले खेळाडू या तालुक्यातले या जिल्ह्यातले घडतील अशी ग्वाही मी तुम्हाला देतो। आणि स्पर्धेचं आयोजन ही पहिली वेळ आहे स्पर्धेचं आयोजित करण्याची। पुढच्या वर्षी अशाच पद्धतीने हिचा स्तर अजून वरती नेला जाईल आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही स्पर्धा दरवर्षी इथून पुढे इथे आयोजित केली जाईल असे मी ग्वाही देतो। स्पर्धा भरवणं ही काही साधी गोष्ट नसते। पैसा आहे म्हणून स्पर्धा न भरवता एक खेळाडूंना कुठेतरी एक प्रोत्साहन मिळावं व आपल्या तालुक्यातील खेळाडू किंवा जिल्ह्यातील खेळाडू हे वरपर्यंत खेळावेत यासाठी त्यामागचा त्यांचा उद्देश आहे। आणि असा उद्देश ठेवणारी माणसं थोडीच असतात आणि त्यातलं एक नाव म्हणजे सन्मानश्री संदीपजी गावडे आहेत। त्यांचे परत एकदा मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो। खरं म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये फुटबॉलच्या स्पर्धा फक्त शालेय स्तरावर होतात। अशा प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन करण्याची भूमिका या ठिकाणी संदीप गावडेंनी घेतली आणि त्यामुळे या जिल्ह्यातल्या अनेक खेळाडूंना आपलं कौशल्य दाखवण्याची एक संधी उपलब्ध करून दिली।
याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो की अशा प्रकारे कोणीतरी पुढे आलं पाहिजे, कोणीतरी अशा प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन केलं पाहिजे आणि त्याच्यातूनच नवीन खेळाडू पुढे येतील आणि ते आपल्या जिल्ह्याचं नावलौकिक महाराष्ट्रात आणि देश पातळीवर घेऊन जातील. आणि म्हणून अशा प्रकारच्या स्पर्धांच्या आयोजनासाठी जसं संजू परब म्हणाले की त्याने एक देवदूत म्हणून त्या ठिकाणी भूमिका घेतली. खरं म्हणजे संजूजींनी कुठेतरी शब्द दिलेला होता आणि तो शब्द मला वाटतं त्यांनी पूर्ण केला. त्यामुळे खऱ्या अर्थाने असं काम भारतीय जनता पार्टीचेच पदाधिकारी सामाजिक उपक्रम फक्तच राजकीय भाषणं न देता विविध मते क्रीडा असो, शैक्षणिक असो, सामाजिक असो, सहकार असो, अशा सगळ्याच क्षेत्रामध्ये आमचे सगळे सहकारी काम करतायत. याचा खऱ्या अर्थाने आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेतृत्वांच्या आमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी मंडळी काम करतायत. आम्ही सगळेजण काम करतो आहोत. या जिल्ह्याला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न ही सगळी मंडळी करतायत आणि म्हणून त्यांच्या सगळ्यांच्याच या कामाला मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. या सगळ्याच स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सगळ्या खेळाडूंना त्यांच्या या खेळामध्ये चांगलं यश प्राप्त हो अशा प्रकारची शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आज इथं संदीप गावडेंनी भरपूर म्हणजे भरपूर चांगलं नियोजन केलं. असं वाटलं नाही बाहेरून, पण जेव्हा आत आलो म्हणजे चांगलं वाटलं की असंच फुटबॉलच्या स्पर्धा इथं आयोजित करतात. तर पहिलं त्यांना भरपूर वेळ शुभेच्छा देतो आणि असंच करत राहावं. आपण म्हटलंय दरवर्षी करत राहणार आहे, पण तसंच करत राहावं. आणि ह्या निमित्ताने सगळे व्यासपीठावर मान्यवर आलेले आहेत आणि समोर माझे खेळाडू आहेत आणि इथं सगळे बघायला आलेले आहे. पण तर पहिलं म्हणायचं की पहिलं मी असं केव्हा फुटबॉलच्या स्पर्धा भरपूर ऐकले, पण छोटे छोटे स्पर्धा होतात. पण पहिल्यांदा फुटबॉलचा स्पर्धा असा आलाय तर भरपूर आनंदात येतो की बघायला मिळतो. आणि तसंच बघतो की कॉलेज लेवलला भरपूर होत चालले, म्हणजे आपले शाळेत मुलं जातातच, पण त्याच्यावरून चांगले मुलं पण घडवतील. आणि मला वाटतं बाहेरून पण मुलं आलेले आहेत, तर त्याच्यावर एक्सपोजर मिळतो, म्हणजे आपल्या मुलांना पण एक्सपोजर मिळतो दुसऱ्या मुलांवर खेळायला आणि बाहेर कसं खेळ होतो. आणि मी बघतोय की आपण लाईन रेफरी असतील आणि रेफरी पण असतील चांगले आणलेले आहेत. तर त्या दृष्टीने नियम पाळून पण आपण बघितलं की नियम पाळतात ते सगळेजण, तर ते भरपूर आनंद मिळतो की असं चांगलं नियोजन केलेलं आहे आपण. तर तसंच मी आपल्याला शुभेच्छा देतो की असेच कार्यक्रम ठेवत राहा. आणि मी श्रीदेव पाटेकर आणि उपळकरला प्रार्थना करतो की तुम्हाला आणि बाकीच्या सगळ्या जणांना की इथं चांगलं यश मिळेल. मी सुरुवातीलाच संदीप गावडे यांना मनापासून भारतीय जनता पक्षाच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो की अतिशय भव्य दिव्य असे सगळे कार्यक्रम, पहिलाच कार्यक्रम जिल्ह्यात या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी सुरू झालाय. आणि म्हणून युवा सगळ्या लोकांना, सगळ्या मंडळीने एकत्र करून आज ज्याची गरज आहे, आपल्याकडे क्रिकेट स्पर्धा भरपूर होत आहेत, म्हणजे जिल्ह्यात अगदी सगळ्या ठिकाणी खेडोपाडी गावागावात क्रिकेट स्पर्धा होतात, जय बसले बरोबर ना. पण आज पहिल्यांदाच एवढा भव्य दिव्य प्रमाणात अशा प्रकारच्या स्पर्धा बघण्याचं भाग्य सावंतवाडीकरांना मिळते. म्हणून सावंतवाडीच्या वतीने पुन्हा एकदा धन्यवाद. या स्पर्धेमध्ये खूप चांगले खेळाडू या ठिकाणी निर्माण होतील की जसं मगाशी संजू किंवा आमच्या मनीषने सांगितल्याप्रमाणे हायस्कूलमध्ये हा विषय असल्यामुळे हायस्कूलमध्ये थोड्या प्रमाणात खेळतात, पण याचं भव्य दिव्य स्वरूप थोडं आमचं गोव्यामध्ये बघायला मिळतं. आज गोव्याचे पण संघ या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून या माध्यमातून उत्तरोत्तर आज ही पहिली स्पर्धा आहे. पुढच्या वर्षी आपल्याला स्पर्धा थोड्या अजून मोठ्या करताना संघ थोडे थांबवावे लागतील. एवढा प्रतिसाद या सगळ्या संघाला मिळेल एवढा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि नेटकं नियोजन कशा प्रकारचं असावं हे सुंदर आज सावंतवाडीकरांनी बघावं. एक चांगले देखणे आज हे सगळ्याचा कार्यक्रम सगळ्या सावंतवाडीकरांना या ठिकाणी बघायला मिळेल. म्हणून मनापासून धन्यवाद देताना चांगले खेळाडू याच मातीतून निर्माण होऊ देत, कारण ही माती यापूर्वी सुद्धा या ग्राउंडवर म्हणजे बाजूच्याच ग्राउंडवर अगदी सुनील गावस्कर पासून सचिन तेंडुलकर पासून सगळे खेळाडू त्या ग्राउंडवर या ठिकाणी 1997ला सचिन तेंडुलकर सगळे लोक आलेले होते. आणि म्हणून
हे ग्राउंड तितकंच ऐतिहासिक आहे, या ग्राउंडला विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच मला निश्चित खात्री आहे की या माध्यमातून चांगले खेळाडू सिंधुदुर्गाच्या माध्यमातून देशाला या ठिकाणी मिळतील अशा अपेक्षा करतो। पुन्हा एकदा जेवढ्या टीम आल्या त्या सगळ्या टीमचं मनापासून स्वागत करतो। स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तान भारतीय पुरातत्व विभागान 15 ऑगस्टाक पहिल्यांदाच किल्ल्यार ध्वजारोहण केला। त्याच्यामुळे आता विजयदुर्ग किल्ल्यार तुम्ही कधी गेल्या तरी ह्यो झेंडो तुमका बघूक गावतलो।
आता सिंधुदुर्गातल्या विद्यार्थ्यांचा उच्च आणि अर्धवट शिक्षण पूर्ण करूचा तसाच रोजगार भिमुख होण्याचा स्वप्न होताला साकार। दूरस्थ शिक्षणात अग्रेसर असलेला नामांकित YCMOU सावंतवाडीतला फेमस आणि मोठासा श्री पंचम खेमराज SPK महाविद्यालयात संलग्न BA, BCom आणि MCom साठी प्रवेश झालोसा सुरू। 12वी नंतर नोकरी, व्यवसाय, शेती करीत शिक्षण पूर्ण करूची संधी, माफक फी आणि फुकटात पाठ्यपुस्तका, सगळे कोर्स शासन मान्यतेचे UGC अप्रूव्ड। दूरस्थ शिक्षणाद्वारे YCMOU मधून 1 वर्षाचो डिप्लोमा कोर्स, इलेक्ट्रिशियन, सिव्हिल सुपरवायझर आणि पेशंट असिस्टंट म्हणून नोकरी मिळवची संधी। आयतवाराची व्याख्याना YouTube चॅनलवर, नाममात्र शुल्क आणि EMI स्कीमय आसा। मगे वाट कसली बघतासात, या संधीचो फायदो घ्या। आपलो प्रवेश निश्चित करूक आजच भेट द्या साहेब रिसर्च सेंटर, G70 मेन रोड बस स्टँड नजीक, कोकण 7 ऑफिसच्या बाजूक, युनियन बँकेजवळ सावंतवाडी, किंवा SPK कॉलेज मोती तलाव सावंतवाडी। संपर्क 9607 70 72 60 आणि 90 11 11 57 49। मुंबई गोवा हायवेची कोकणी माणसाची व्यथा भजनातसून तळमळीन मांडली। 12 वर्ष रवलेलो हायवे बेगिना पूर्ण होऊनी असो या अभंगातसून सांगण्यात दिला। नमस्कार गावाल्यांनो, आपलो मुंबई गोवा हायवे जवळजवळ 12 वर्ष रखडलेलो हा। तर या कोकणवासियांची व्यथा आणि कोकणवासियांचा आक्रोश या गजऱ्याच्या मधून मांडताय, ऐका। अहो आज होतय म्हणता उद्या होईल 12 वर्ष रखडला। सुरुवात होऊन बघा 2010 मध्ये सुरुवात झाली। आज 12-13 वर्ष होती। अनेक मंत्री इले, अनेक सरकार इली वेगवेगळी। या लोकांनी निवड आश्वासना दिल्याने 4 ते 5 वर्षात समृद्धी महामार्ग पूर्ण झालो, पण आपलो यो मुंबई गोवा मार्ग पूर्ण होऊ नाही। ह्या नुसता आश्वासन तरत नाही, याने काम लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या।
केल्यात अजिबात नाही. कोकणी माणूस संयमी हा. या संयमाचा अंत बघू नका. आज कोकणी माणसाचं नुकसान झालं अनेक पद्धतीने. जवळजवळ ऍक्सिडेंट मध्ये या हायवेवर 2500च्या वर माणसं मृत झाली आहे. 500च्या वर अपंग होऊन घरात बसली. समस्त कोकणी आणि ह्या कोकण ह्या सरकाराने कोकणातल्या आमदार खासदारांका प्रश्न विचारताय. ह्या प्रश्नाचा उत्तर कोणाकडे असा सगळ्यांनी उत्तर ह्या देव होया म्हणून म्हटलंय. कधी नाही कुठं मांडलं, कधी नाही कुठे मांडलं. कधी कशाचा स्वाभिमानी बाणा, देऊनी माझी वरी हात लढये वडेच म्हणा. किती सोसलं नुकसान तरी, बघा कधी कोकणी माणसाला चहा करूक नाही, कधी आंदोलन करूक नाही, कोणासमोर हात सुद्धा पकडूक नाही. कोकणी माणूस म्हणजे स्वाभिमानी बाणा. एक म्हणा मोडाचं वागणार नाही, पण कोकणी माणूस सांगते तुमका मोडाचो पण नाही आणि वाघाचो पण नाही. सरळ मानासारखं असं दाद उभं राहतो, त्याचा अंत बघू नको. म्हणून लवकर ह्या कामात सुरुवात करा. कधी नाही कुठं ताडलं, कधी नाही कुठे ताडलं. गडकरी केलं करही उरली एकच आशा. नवशासन देईल का नवी कोकणाला दिशा. कारणे हे कोकणाचे, आता मात्र कोकण माणसाचा संयम सुटलेलो हा. आणि फक्त विश्वास म्हणतात तर फक्त आमच्या सन्माननीय गडकरी साहेबांवर आमच्या कोकणातून विश्वास हा. गडकरी साहेबांनी 8 महिन्यापूर्वी सांगल्याने 1 वर्षात हायवे पूर्ण करणार, पण अजून कामात गती नाही. सगळ्यांच्या वतीने कोकणवासियांच्या वतीने ह्या कोकणातल्या सगळ्या देवतांना आम्ही गारणा घालतो. आमच्या माणगावचे टेंबे स्वामी असू दे, ग्रामदेवता यक्षिणी असू दे, ती भराडी आई असू दे, आपले राहुल महाराज असू दे, हरेश्वर असू दे, रामेश्वर असू दे, हरिहरेश्वर असू दे, ह्या सगळ्या देवांनी ह्या मंत्र्यांच्या ह्या शासनाच्या काट्यावर बसा आणि शिकतो. नाहीतर 2023 गणपती पर्यंत ह्यो हायवे पूर्ण करून घ्यावा रे महाराजा. हरिसूताने मांडला, हरिसूताने मांडला. आज होतंय म्हणता
सगळ्या कोकणवासियांच्या जिव्हाळ्याचा सण म्हणजे आपली गणेश चतुर्थी। प्रत्येक कोकणवासीय ह्या गणेश चतुर्थीची अगदी आतुरतेने वाट बघत असता। हीच आपले गणराया आपल्या घराकडे येऊ आता काहीच दिवस शिल्लक राहिलेले असत आणि याच दिवसात लगबग वाढलेली आहे ती आपल्या गणेश मूर्तिकारांची। आपल्या कोकणात अनेक गणेश मूर्तिकार असतात जे आपल्या परंपरागत ही जी गणेश मूर्ती घडवण्याचं काम आता करतात। अशाच प्रकारे मी आज असं वेंगुर्ले तालुक्यातील मातोण या गावात आणि या ठिकाणी आपल्या सोबत असत प्रकाश जबडे या ठिकाणचे जे गणेश मूर्तिकार असत ते यांच्याबद्दल एक विशेष सांगायचं म्हणजे जवळजवळ 100 वर्ष जुनी ही गणेश मूर्ती शाळा असा आणि जर ह्या गणेश मूर्ती शाळेत तुम्ही बघितलं तर एकदम जुनी अशी गणेश मूर्ती शाळा असा आणि ह्यांका एक म्हणजे गरिबांचे गणेश मूर्तिकार असाही म्हणतात आणि ह्यांच्याकडे आपण इलेलो असो। विशेष म्हणजे हे पूर्वीपासून गणेश मूर्ती घडवण्याचं काम करतातच, त्याचबरोबर गोरगरीब जी जनता त्यांचे सुद्धा गणपती यांच्याकडे असतात आणि ते आजही कोणतीही रक्कम न सांगता आज गणेश मूर्ती या ठिकाणून घेऊन गेली जाता। म्हणजे गणपती इल्यानंतर तो रंगवल्यानंतर सजवल्यानंतर ज्यावेळी गणेश मूर्ती घेऊ एखादो नागरिक येतात त्यावेळी आजही त्यांना त्याची किंमत सांगितली जाणार नाही। जी काय किंमत असतात तो जो काय ठेत त्याचप्रमाणे ती घेतात आणि आपला जा आता पूर्वीपासूनचा ह्यो जो व्यवसाय हे का म्हणा गेला नाही पण पूर्वीपासूनचा जा पूर्वजांनी दिलेला जा वसवा तो चालवण्याचं काम हे जे जबडे असत ते करतात। तर आता त्यांच्याकडून आपण जाणून घेतलो की कशा प्रकारे किती जुनी त्यांची मूर्तिशाळा असा आणि तेव्हापासून कसा चल दिलेला, कारण आता दिवस बदललेले असत। म्हणजे त्यावेळेचे दिवस वेगळे होते, आताचे दिवस वेगळे असत। आता काही व्यावसायिक सुद्धा करूचा लागता कारण महागाई वाढलेली आहे, रंगांचे किमती वाढलेले असत, त्याचप्रमाणे मातीची सुद्धा किमती वाढलेले असत आणि अशा परिस्थितीत कशा प्रकारे ही गणेश मूर्तिशाळा चालवण्याचं ते काम करतात, कोणाकोणाची मदत घेतात आणि काय करतात ह्या त्यांच्याकडून जाणून घेऊया। नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या कोकणसाद लाईव्ह मध्ये मी स्वागत करते। सर्वप्रथम तुमका एक विचारूचा म्हणजे आज ही गणेश मूर्ती शाळा बघतो, तुम्ही सांगितल्याप्रमाणे 100 वर्ष जुनी गणेश मूर्ती शाळा, तर काय सांगाल याच्याबद्दल, कशी सुरुवात झाली आणि आता पण कशी चालते? आता जवळजवळ माझा वय ह्या 60 वर्ष होय दिला। आता ह्या पुढच्या सप्टेंबरात माझा 60 वर्ष पूर्ण होत आला आणि वयाच्या 14 वर्षापासून मी ही शाळा चालवते। म्हणजे तुमचे आजोबा असतील किंवा वडील असतील त्यांच्यापासून ही गणेश मूर्ती शाळा चल दिलेली आहे, तर काय सांगाल की तेव्हाची परिस्थिती काय होती, कशी सुरुवात झाली या गणेश मूर्ती? त्यावेळेची जी परिस्थिती होती ती थोडीशी भेळ होती। आता जर ही सुधारणा झालेली आहे, सुधारण्याच्या ह्याच्यात आता त्याप्रमाणे चालवायला लागता आणि त्यावेळी आम्ही कसं 5 रुपये देऊन आमच्याकडून लोकांनी गणपती नेले, आम्ही ते फुल नाफळ्याचे पाकळून स्वीकारले, पण त्यावेळी लोकांची स्थिती तशी नाही होती, लोक खूप गरीब होते आणि त्या स्थितीत लोकांचे घरी जाऊन सुद्धा मी आसनावर असे गणपती मी ठेवलेले आहेत। असे माझ्याकडे खात्रीपूर्वक ते मसूरकर हे हरिजनवाडीतले असे बरेचसे लोक आहेत, त्या लोकांना मी असे घरी जाऊन गणपती ठेवलेले आहेत नुसती तळे घेऊन। पण आता ती स्थिती महागाईच्या दृष्टिकोनातून रवागणं तेव्हा आणि जवळजवळ हे आता गणपतीची वाढ झाली माझ्या आणि शाळा जवळजवळ आता भरपूर येतात, त्याच्यामुळे कामगार त्याच्याप्रमाणे ठेवचे लागतं आणि त्या कामगारांका त्याप्रमाणे काय त्यांची ते त्यांना आता थोडं दिवचायला लागतं, त्याप्रमाणे आता फुल नफळाचे थोडासा आमका बोलायला लागता थोडासा आणि आम्ही बोलल्यानंतर त्या लोकांना थोडासा कठीण वाटतं, पण आता ते दिवस न राहिल्यामुळे त्या बोलायची परिस्थिती आता। बरोबर, म्हणजे आम्ही ऐकल्याप्रमाणे तुमची एक ओळख आहे ती म्हणजे पकी जबड्यांकडे गणपती दिलो की ते बाबा गणपतीची किंमत सांगत नाही, जी काय तो गोरगरीब त्यांच्याकडे येतात काय त्याच्यात ते आजपर्यंत समाधान मानलं जातं। तर त्यावेळी अगोदरची जी तुम्ही किती सालापासून हे गणपती करतात? जवळजवळ मी आता सांगितलं जवळजवळ आता मी सुरुवात केल्यापासून 50 वर्ष होत झाली, 50 वर्ष मी माझ्या ह्याच्यात आणि त्याच्यापूर्वीपासून आज बघा चुलते माझे म्हणजे गणपत जबडे हे माझे चुलते हे त्यांच्यापासून ही मी शाळा चालवली आणि त्या गणपत जबडेच्या पण त्यांचे वडील करायचे आणि ह्याच गणपत जबडे हे माझे काका असल्याकारणाने ते हे माका साथ देऊन
त्यांच्या आशीर्वादान ही मी ती शाळा आता मी चलयत आहे. आणि आता जवळजवळ म्हाका ह्या शाळेक मी चलयल्यापासून 50 वर्ष पूर्ण होती. आणि त्यावेळेची आता तुम्ही म्हणता 50 वर्षापूर्वीपासून त्यावेळेची साधारण किती गणपती ह्या शाळेत होते आणि आता किती असतात काय सांगू? त्यावेळी ज्यावेळी मी सुरुवात केली ना त्यावेळी माझ्याकडे पहिले स्टार्टिंगला 7च गणपती होते. त्याच्यानंतर हळूहळू 7चे 15 झाले, 15 पासून 25 झाले, हळूहळू 25चे 50 झाले, 50 पण ही शाळा हळूहळू वाढत गेली. आणि आज ह्या माझ्या ह्या गणपतीच्या कृपेने आणि या लोकांच्या आशीर्वादाने ही माझी शाळा आज जवळ 200च्या वर गेली. म्हणजे हे वर्षात 5-10 15 गणपती हे वाढतच आहोत. पण ते कित्याक वाढतो तर आमची जी वृत्ती आमची जी ती आम्ही लोकांका ढोकयलो नाही, न ढोकयल्यामुळे आणि लोकांची परिस्थिती वळखान आम्ही हे काम करतो. कारण खेडेगावात आपणाक बघूक मिळता की अनेक सामान्य माणूस असतात किंवा मध्यमवर्गीय माणूस असतात ज्यांका मोठी मूर्ती ज्यांका शक्य होत नाही किंवा लहान मूर्ती सुद्धा तुम्ही करतात. तर असे किती मूर्ती असत तुमच्याकडे, मातीचे किती असत आणि प्लास्टिक म्हणजे आता जी आताच्या बदलत्या ह्याच्याप्रमाणे बाहेरचे पण मूर्ती आणूचे लागतात लोकांच्या आवडीनुसार, तर त्याच्याबद्दल काय सांगाल? आता कसं आता ते जुने दिवस राहावक नाही. लोकांची जी आता लोकांची सुद्धा आवड फार होत चाललेली आहे. त्यामुळे लोकांच्या आवडीनुसार काही गोष्टी करूची लागतात आणि त्या लोकांच्या आवडीनुसार ते बाहेरतून थोडेसे गणपती आमका आणूचे लागतात. आम्ही शक्यतो मातीचे गणपती करतो आणि मातीचे जवळजवळ गणपती 60-70 गणपती आज सध्या माझ्याकडेच आहोत आणि बाकी सगळे आहेत ते जवळजवळ प्लास्टिक चालू आहे त्याचे गणपती आहेत. आता मातीचे गणपती म्हटल्यात तर आता पहिली माती मिळायची म्हणजे आणि आता माती सुद्धा काही प्रमाणात कमी मिळतात, खूप कठीण झालं. मातीच मिळणार आता माती मिळणं म्हणजे खूप सहाय्य झाले. आता पूर्वी लोक स्वतः म्हणून सांगायचे की माझी ह्यातली काठीच्यात का, पण आता मातीचा रेट वाढल्यामुळे आता कोण आपल्या मातीकत कोण हात लावू देणार आणि मातीचा रेट जवळजवळ बरंचसं वाढलो आणि ती सुद्धा आता मिळणार नाही. आणि त्याच्यामुळे माती न मिळण्यामुळे फार आता ही मातीचे गणपती मोडसो पुढे सुद्धा प्रभाव पडण्याचं शक्यता. पण आपल्या जास्तीत जास्त आपल्या कोकणाची ही परंपरा रवलेली आहे की मातीची मूर्ती ही अतिशय आपण उत्कृष्टपणे आणि निसर्गपूरक ही मातीची मूर्ती हा. तर ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल की आता त्यावेळेचे जे गणपती मातीचे करायचे आणि आताच्या ह्याच्यात बदल झालेलो हा, तर त्या दृष्टीने तुम्ही काय सांगाल? आताच्या तसं जर बघायला गेलो तर जे आपल्या साळुमतीच्या ज्या रेडीमेड मूर्ती येतात ते आमच्यासाठी आम्ही जे कलाकार आहोत ते आमच्यासाठी धोक्याचे आहोत. कारण हे मातीचे मातीचे गणपतीवर ही आता ही कला हळूहळू बंद होत चालली आणि त्याच्यामुळे पुढे सुद्धा ते पुढच्या पिढीक हे धोकेदायक आहोत. कारण पुढची पिढी सुद्धा आमची सुधारायची आहे ना. आम्ही जर ह्या चालू ठेवला तर ती पिढी पुढे सुधारतली. नाहीतर आम्हीच जर बंद केला आणि रेडीमेड आणू लागलो तर आमची ही कला होऊची ना आणि पुढे ही बंद पडतली. शाडू मातीचे सुद्धा गणपती तुमच्याकडे बघूक मिळतात. तर साधारण ही शाडू मातीच्या गणपती तुम्ही बाहेरून मागवतात आणि त्याच्यानंतर त्याचं रंगकाम वगैरे केलं जातं. तर काय साधारण किमती असतात हे आपण बघतोय. लहान मूर्त्या असतात त्याचप्रमाणे तुमच्याकडे मोठ्या सुद्धा मूर्ती असतात. साधारण काय किमती वगैरे आणि काय कसं त्याच्यात? आता जवळ ह्या वर्षापासून जवळजवळ बघू गेला तर जागेवरच त्या लोकांनी ह्या मूर्ती फुटामागे 200, 250, 300 रुपये असे वाढवले. त्याच्यामुळे तिकडे वाढवल्यामुळे तो परिणाम आता आमच्यावर येलो आणि आमच्यावर येलो परिणाम आता बिचाऱ्या त्या गोरगरीब जनतेवर लादलो जातो. पण आम्ही शक्यतो गोरगरिबाक न लादणं तो प्रयत्न करतलो आणि त्यांची जी काय त्यांची मनात इच्छा किंवा काय हा तर आम्ही परिभया करतलो. तर अशा तऱ्हेने चालतलो. बरोबर. म्हणजे त्यांच्यापासून पूर्वी तुमच्याकडेच गणपती दिलेले असतात त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा त्यांची मना जपाचा काम करतात आणि ही जी तुमची पूर्वजांनी जा तुमच्याकडे वसो दिलेलो आहे तो टिकवचा तुम्ही प्रयत्न करतात. आणि ह्याच्यात जर बघितला तर आपली मातीचे जे मूर्ती आहेत तर मातीच्या मूर्तीत आणि ह्या आपल्या शाडू मातीच्या मूर्तीत काय फरक म्हणजे काय सांगाल तुम्ही? मातीच्या हे जे मूर्ती आहेत ना हे आकर्षक आणि सुपीक असतात आणि ह्याच्यावर कलर उठतो चांगला. पण मातीच्या ज्या गणपती असतात ना ते मातीच्या गणपती थोडासा 50% फरक पडतो कलरचा आणि ह्या गणपतीमध्ये पेंटिंग चांगलं होतं आणि पेंटिंग चांगलं असल्या कारणाने ह्या गणपतीला लोकांचा जास्त प्रतिसाद आहे.
असं. अगोदरच्या काळी आपण बघायचो की बऱ्याच ठिकाणी उंच मोठे मोठे मातीचेच मूर्ती असायचे आणि आता सुद्धा हे जे मूर्ती असतात ते सुद्धा मोठे मोठे काही लोक सांगतात आणि त्याचा वजन पण कमी असतं. म्हणजे त्याचा ह्यो एक आपणाक फायदो आहे म्हणायचो लागत की माणसं आहे त्याका उचलूक कमी लागतात आणि मातीच्या गणपतीसाठी जास्त माणसं लागतात. आज आपण बघितलं तर मातीचे गणपती करूक सुद्धा आता खूप परिश्रम लागतो. म्हणजे परिश्रम होतेच म्हणा, पण ते आता त्याच्यासाठी मशिनी इलेले असतात ती माती जी चेचण्यासाठी. तर त्याच्याबद्दल काय सांगा? आता पूर्वी माती म्हणजे कोण झिलगे मिळत नाही आणि आता अजूनही आता झिलगे म्हणजे कठीणच काम झालं. त्याच्यामुळे आता म्हणजे हे मशीन, आता मी मशीन घेतली आणि त्या मशीन घेतल्यामुळे माझं जवळजवळ 2 झिलग्याचं काम ह्या कमी पडल्यासारखं आला आणि तो एक मशीनीचा माझा फायदा आलो आणि मातीचा चेतकाम पण चांगला होता आणि त्याच्यामुळे गणपतीला जे का फूट व्हायची ती आता बंद झाली. म्हणजे माती चेचूच्या मसनीमुळे 2 माणसांचं काम कमी झालं, कारण माणसं मेहनतच नाही, त्याच्यामुळे शेवटी मसनीचा आधार घेऊचू लागलो. दुसरी याच्यातली एक म्हणजे गणपतीचा जो कलर काम हा ता सुद्धा सुबक होऊ आहे आणि त्याच्यावरच मूर्ती जी आहे ती उठान दिसता. हो, तर आता कलरांची किंमत म्हणजे तुम्ही आता कलर विकत आणतातच म्हणा, तर कलरांची किंमत का मागच्या अगोदरच्या तुलनेत आता काय झालेली आहे? काय आता मागच्या 10 वर्षापूर्वीच्या रेट आता 10 पटीने वाढले गेले. म्हणजे वर्षांवरच कलर काय आणि माती काय आणि इतर काय सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते वाढतच चाललेले आहेत, कमी काय होत नाही आणि त्याच्यामुळे त्याचा परिणाम हे फटको आमका सोसू लागता, त्याका विलाजच नाही. आणि त्याच्यामुळे मग मूर्त्यांची किमती सुद्धा त्याचप्रमाणे तसेच वाढतात. आता एक विशेष म्हणजे गणपतीची नजर उघडणं असतात किंवा त्याची रेखणी असतात, तर त्या सुद्धा एक बारीक काम महत्वाचं असतं की त्याच्यामुळेच आणखी सुद्धा गणपती उठान दिसता. तर त्याच्याबद्दल काय सांगाल? स्वतःच तुम्ही रेखणी करतात की आणि कसं? आता एवढे मोठे गणपती म्हणजे बाहेरचं कोणत्या रेखणीसाठी माणसं आणावंच लागतं ना आणि हे एवढे गणपती म्हणजे मालकाचा कठीण असतं. पण थोडेसे आम्ही म्हणजे बाहेर सुद्धा म्हणजे रेखणीसाठी माणसं मागवून त्यांच्याकडून काम करून घेतो. जवळजवळ 200च्या पुढे तुमच्याकडे ही गणेश मूर्ती आपण बघतो, तर ह्याच्यासाठी एकट्या किंवा दोघांका ह्या शक्यच नाही, तर कसा तू किती माणसं आहात तुमच्या या गणेश मूर्ती साधारण? जवळजवळ नाही म्हटलं ते 10-12 माणसं माझ्याकडे आहेत. आता थोडीशी काम करतात, थोडीशी आली नाही, आता ते काय आपलं काम आहे म्हणजे जवळजवळ आता सध्या 10-12 माणसं माझ्याकडे आहेत. म्हणजे आता थोडे आणखी दिवस गेले की ज्यावेळी गणपती फास्ट काम वाढवण्यासाठी ते माणसं आणखी वाढवावी लागतात. बरोबर. तर अशा प्रकारे हे होते आपले प्रकाश जबडे आणि आपण त्यांच्या मूर्तीशाळेत आज इलेलो होतो आणि फरक बघितलो की कशा प्रकारे वाढत्या महागाईचा फटको सुद्धा या मूर्तिकारांका बसता आणि त्याचप्रमाणे मग हे मूर्ती महाग होत जातात आणि मूर्ती महाग झाल्यामुळे सुद्धा त्यांची जी परंपरागत चालत दिलेले जो विषय आहे की आम्ही मूर्तीची किंमत सांगत नाही आणि लोक जे काय ठेवता आपण घेतो, ह्या सुद्धा काहीतरी आता त्यांना सुद्धा ते अडचण होत चाललेली आहे. कारण गणेश मूर्तींची किंमत बघता आणि त्याच्यासाठी लागणारा खर्च बघता आता त्याची किंमत ही सांगूचीच लागता आणि गणेश मूर्तींची जी जे भाविक आहेत, भक्तगण आहेत किंवा आपल्या कोकणातले नागरिक आहेत, यांची जी मागणी आहे की आपणाक सुबक मूर्ती, मोठी मूर्ती हवी किंवा शाडू मातीची मूर्ती हवी, ही मागणीप्रमाणे त्यांना वागायचा लागतात. त्याच्यामुळे त्यांची जी तत्वा जी पूर्वीपासून चलत दिली ती काहीतरी बाजूक ठेवची लागतात त्यांना या बदलत्या काळानुसार. पण आजही त्यांची ओळख जी हा मातोंड गावात ती अशी जा की गोरगरिबांचे मूर्तिकार म्हणून त्यांची आज ओळख मातोंड गावात हा. अजूनही ते गरिबांची परिस्थिती बघून त्याप्रमाणे त्यांना किमती सांगतात आणि त्याचप्रमाणे ते काय दितिता घेतात आणि मगाशी त्यांच्यानी सांगितल्याप्रमाणे पूर्वी त्यांच्यानी असे गणपती उचलून लोकांच्या घरी पण ठेवलेले आहात. नुसती नारळ, तांदूळ ही तळी घेऊनच त्यांच्यानी ह्या काम केलेलं आहात. तर अशा प्रकारचे मूर्तिकार हे आपल्या कोकणात आपल्याला बघूक मिळतात आणि ही आपल्या कोकणाचं भाग्य आहे की आपण अशा कोकणात आपलं हे उत्सव एक अगदी थाटामाटात साजरा करतो आणि जिव्हाळ्याचा उत्सव हे गणेश उत्सव समजला जाता. सायकल चालयतानाचो एका 80 वर्षाच्या आजीचो व्हिडिओ व्हायरल होता. ह्या व्हिडिओत आजीचो स्वॅग बघूक गावलो. सगळीकडे मी सायकलच वापरतय असा व्हिडिओ बनवणाऱ्याक आजी दाबात सांगता. हा ह्यो व्हिडिओ पुण्यातलो बघूया. आजी किती वर्षाच्या तरुण आहे तुम्ही? किती वर्षाच्या तरुण आहे? 80 वर्षाच्या तरुण आहे का? बर बर बर, छान छान. अजून सायकल चालवताय? कुठून कुठं जाणार आता? चालेल चालेल, छान छान. जाऊ का आजी?
राहायला कुठे? आजी किती वर्षाच्या तरुण आहे तुम्ही? किती वर्षाच्या तरुण आहे? 80 वर्षाच्या तरुण आहे का? बर बर बर, छान छान. अजून सायकल चालवताय? कुठून कुठे जाणार आता? चालेल चालेल, छान छान. जाऊ का आजी? राहायला कुठे? अशा महत्वाच्या बातम्या आम्ही तुमका देतलोच. परत भेटा पुढच्या आयतवाराक मालवणी बुलेटिन घेऊन. तवसर बघत रवा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद. या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव.